जी गुंतवणुकीचं प्रमाण आहे ते वाढवत चाललंय. तशी सोन्याच्या भावाला मी एक म्हणेन एक प्रकारची आग लागली, की सोन्याचा भाव वाढतच चाललेला आहे. म्हणजे बरोबर. आज आपण जे बघतोय, की सोलर पॅनल्स, हं. सोलर पॅनल्ससाठी चांदी वापरली जाते. ह्याच्यात सुद्धा ईव्हीमध्ये पूर्वी लागणाऱ्या गाड्यांपेक्षा जास्त चांदीचा वापर केला जातो. असं म्हणतात, की साधारण 50 ग्रॅम पर व्हेइकल चांदी वापरली जाते. आणि तुम्ही MCX वरती ती चांदी खरेदी करा. हं. या साध्या प्रकारातून तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. की महिला मंडळ आपलं हे हो. खूप खुश आहे. 50% परतावा आम्ही आमच्या कन्झम्पशनच्या गोष्टीतनं म्हणजे आम्ही दागदागिने खरेदी केले ते पण वर आहेत आणि तुम्ही अभ्यास करून जी काही इक्विटी घेतली असेल त्यात पण तेवढा परतावा नाही. सो डॉलरचा भाव कमी झाला याचाच अर्थ गोल्डचा भाव वर वाढला. सरकतो किंवा बरोबर, वाढतो. बरोबर. अजून एक गमतीशीर स्टडी असा आहे, की आत्तापर्यंत ज्या ॲसेट क्लासमध्ये खूप जास्त पैसा येतो ना, जसा आता गोल्डकडे येतोय, हो. नॉर्मली पुढच्या काही वर्षांमध्ये त्या ॲसेट क्लासमध्ये तेवढा परतावा येत नाही. आणि जिथे अजिबातच मनी फ्लो गेलेला नसतो, ते आउट परफॉर्म करतात ॲसेट क्लास. दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे, तसाच तो लक्ष्मीचाही सण आहे. त्यामुळेच धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन या दिवशी आपण आवर्जून धनाची, लक्ष्मीची पूजा करतो. त्यात आपल्या संस्कृतीमध्ये सोन्या चांदीला विशेष महत्त्व आहे. त्यातही गेल्या वर्षभरात सोन्यानं तब्बल 60% तर चांदीनं 65% परतावा दिलेला आहे. त्यामुळे या चकाकत्या धातूंमध्ये दिवाळीच्या निमित्तानं खरेदी करावी का, इन्व्हेस्टमेंट करावी का, हा अनेक गुंतवणूकदारांना सध्या पडलेला प्रश्न आहे. आम्हालाही आधीच्या एपिसोड्सवर या संदर्भातल्या कमेंट्स आलेल्या आहेत. त्यामुळेच या दिवाळी स्पेशल एपिसोडमध्ये जाणून घेऊया की सोन्या चांदीत गुंतवणूक करण्याची ही योग्य वेळ आहे का, आणि जर ही गुंतवणूक करायची म्हणली तर ती कुठल्या फॉर्ममध्ये करणं हे जास्ती श्रेयस्कर ठरेल. नमस्कार, बिग बग्स पॉडकास्टमध्ये मी निरंजन मेडेकर तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आपल्यासोबत आहेत बिग बग्सचे फाउंडर डिरेक्टर CA विपुल शाह. नमस्कार. विपुल, सगळ्यात आधी दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. आणि हा दिवाळी स्पेशल एपिसोड आणि असे सगळे योग जुळून आलेले आहेत की सध्या सोनं चांदीत तुफान सुटलेलं आहे. म्हणजे गेल्या 3 महिन्यात 30 ते 35% परतावा दिलेला आहे, तर गेल्या वर्षभरात 60 ते 65%, आणि टाइम्समधल्या बातमीनुसार गेल्या 3 वर्षात 130 ते 135%. हे सगळं चित्र खूप अभूतपूर्व आहे. हो, हे नक्कीच अभूतपूर्व म्हणायला लागेल. अगदी आपण आत्ता बोलतोय, काल पण चांदीच्या दरामध्ये 60% एक प्रकारची वाढ झालेली आहे एका दिवसामध्ये. बापरे. सोनं पण 2-2, 3-3% वाढतंय. आणि खरंच ही अभूतपूर्व घटनाच म्हणायला लागेल. हिस्ट्रीमध्ये म्हणजे इतिहासामध्ये या गोष्टी घडलेल्या आहेत. नाही घडल्या असं नाही, पण एवढ्या रेटनी किंवा ह्या प्रकारची तेजी कधी दिसलेली नाही. 70च्या दशकात पूर्वी सोनं चांदीमध्ये ही वाढ झाली होती. सो चांदीचा भाव तेव्हा म्हणजे डॉलर टर्म्समध्ये म्हणतो $44 पर्यंत गेला होता. सो आता तो $50च्या आसपास आहे. मी हे 70ची गोष्ट करतोय. हो. सो म्हणजे इतिहासात असं म्हणता येईल की चांदीच्या दरामध्ये एखाद्याने 70च्या दशकात गुंतवणूक केली असेल तर त्याला तेवढी वाढ दिसणार नाही. तू म्हणशील रिसेंटली तर खूप वाढ झाली आहे. हो. पण कमोडिटीजच्या वेगवेगळ्या सायकल्स असतात. तर मी फारसं टेक्निकल ॲनालिसिस करत नाही. पण चांदीच्या केसमध्ये एक डबल कप नावाचा प्रकार जो टेक्निकल ॲनालिसिसमध्ये शेअर मार्केटमध्ये किंवा आपण चार्ट्स जे स्टडी करतात त्यांच्यासाठी त्या प्रकारचं एक फॉर्मेशन तयार झालं आहे. आणि असं म्हणतात की आता जर का चांदीने अजून चांगली एक वाढ दाखवली भावामध्ये तर कदाचित त्याचे चार्ट्स किंवा हे अजून चांगले रिटर्न्स देतील. आता चांदीकडे आधी आपण येऊयात, कारण काय आहे तर चांदीला इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन्स आहेत. म्हणजे आज आपण जे बघतोय की सोलर पॅनल्स, सोलर पॅनल्ससाठी चांदी वापरली जाते. आणि भारतात म्हणजे गव्हर्नमेंटचं धोरण पण आहे की सगळ्यांनी अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर करावा. त्यामुळे सोलरसाठी बऱ्याच सबसिडीज दिल्या आहेत. आता सोलर क्लाउड फार्म्स नावाचा प्रकार निघाला आहे. म्हणजे कलेक्टिव्ह गुंतवणूक केली जाते. मला माझ्या घरावरती हे शक्य नाही आहे समजा सोलर पॅनल बसवणं, तर कुठेतरी एकत्र येऊन एखादा मोठ्या सोलर फार्ममध्ये माझ्या मर्यादेइतपत मी गुंतवणूक करू शकतो आणि त्याचं मला बेनिफिट घेता येईल. तर आता हे सोलर सेल्स असो किंवा इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत, आता ह्याच्यातसुद्धा EVमध्ये पूर्वी लागणाऱ्या गाड्यांपेक्षा जास्त चांदीचा वापर केला जातो. असं म्हणतात की साधारण 50 ग्रॅम पर व्हेइकल चांदी वापरली जाते. आणि ह्या सगळ्या प्रकारांमध्ये म्हणजे ही जी इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन्स आहेत त्या व्यतिरिक्तही ॲप्लिकेशन्स आहेत. तर त्यामुळे चांदीला सतत म्हणजे इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन आहे म्हणू किंवा
इंडस्ट्रीसाठी त्याचा उपयोग आहे. आता सोन्यामध्ये हे म्हणता येणार नाही. सोन्याचं थोडं वेगळ्या प्रकारची आपण म्हणूयात त्याची जी आखणी आहे, मांडणी आहे, ही थोडी वेगळी आहे. पण चांदीला हे एक नुसतं स्पेक्युलेटिव्ह किंवा इन्व्हेस्टमेंट म्हणून नाही, तर इंडस्ट्रियल डिमांड पण असल्यामुळे चांदीच्या बाबतीत आपल्याला एक भयंकर प्रकारची तेजी दिसते. हो. आणि ती आता अजून वाढताना म्हणजे लोकांचं म्हणणं आहे की ती अजून वाढू शकते. आता ह्याच्यात एक फार महत्त्वाचं आहे. आत्ता ह्या सगळ्याचा परिणाम शॉर्ट टर्ममध्ये काय झाला आहे, तर चांदीचा दर MCX वरती काही वेगळा दिसतोय आणि बाजारामध्ये तुम्ही चांदी खरेदी करायला लागला तर त्याला 10 ते 15% प्रीमियम आहे. हीच बाब सिल्वर ETF या बाबतीत पण लागू झाली आहे. आता सिल्वर ETFमध्ये काय झालं आहे, तर सिल्वर ETFमध्ये युनिट्स जी काय अलॉट झाली आहेत त्याला डिमांड खूप वाढली आहे. म्हणजे चांदीचा फंडामेंटल भाव समजा आता 1.5 लाख रुपये किलो आहे. हो. पण डिमांड सप्लायमुळे ती युनिट्स पण कुठेतरी 1.65 1.70च्या रेटनी ट्रेड व्हायला लागले. हो. मग याचा अजून एक परिणाम झाला की अनेक फंडांनी जसे गोल्ड सेव्हिंग फंड आहेत म्युच्युअल फंड्सनी, हो. तसे सिल्वरचे पण फंड्स काढले आहेत. हो. मग इन्फ्लो घेणं सस्पेंड केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, त्यांनी घेतला पैसा तर ते गुंतवणूक करणार सिल्वर ETFमध्ये आणि हे सिल्वर ETF सध्या प्रीमियममध्ये ट्रेड होत आहेत. सो एक गंमत आहे खरं सांगायचं तर. मग ह्याच्यापासनं एक वेगळा हा विषय नसला तरी एक वेगळ्या प्रकारचं आहे की फिजिकल चांदी तुम्ही आत्ता बाजारात जाऊन विका, कारण त्याला तुम्हाला सोने चांदी व्यापारी प्रीमियम देतात, कारण तसंच आत्ता डिमांड सप्लायच्या गणितामुळे. आणि तुम्ही MCX वरती ती चांदी खरेदी करा. या साध्या प्रकारातून तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. याच टर्मिनॉलॉजी थोड्याशा अजून क्लिअर करू आपण. MCX तू म्हणलास आणि प्रीमियम म्हणजे थोडक्यात जो भाव आत्ता बाजारभाव आहे त्याच्यापेक्षा जास्ती दराने चांदीचे व्यवहार आत्ता सोन्या चांदीचे सुरू आहेत. थोडक्यात सोन्या चांदीपेक्षा मी म्हणेन चांदीचे सुरू आहेत. सोन्यामध्ये तेवढा प्रीमियम नाही, तिथे पण थोडा पण मार्जिनल आहे. पण चांदीमध्ये आत्ता प्रीमियम आहे आणि त्यामुळे अनेक म्युच्युअल फंडनी त्यांच्यात येणारे इन्फ्लोज म्हणजे थांबवलेले आहेत, सस्पेंड केलेले आहेत. कारण त्यांना ETF मध्ये गुंतवणूक करण्यासाठी ETF सुद्धा अवेलेबल नाही आहेत अशा प्रकारे की योग्य प्राईसला अवेलेबल होते. सो ह्या सगळ्या मिसप्रायसिंगमुळे सध्या थोडा बाजारात एक प्रकारचं मी म्हणेन की एक वेगळंच वातावरण निर्माण झालंय. नॉर्मली मी सांगतो की अंडरलाईंग ॲसेटचा जो भाव असेल तो मिळायला पाहिजे आणि फेअरली लिक्विड असेल तर त्याच्यात कुठेतरी लिक्विडिटी प्रीमियम्स ॲड होत नाहीत. बरोबर. ह्या केसमध्ये काय झालंय तर तेवढी युनिट्सच बाजारात उपलब्ध नाहीत, त्यामुळे त्याच्यावर प्रीमियम चार्ज केला जातोय आणि तो प्रीमियम चार्ज केला जात असल्यामुळे लोकांना ते आहे त्या भावापेक्षा चढ्या भावाने खरेदी करावं लागतंय. तर माझी अशी या पॉडकास्टच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही या सगळ्याचा योग्य तो अभ्यास करा. एखाद्या सल्लागाराकडून किंवा व्यापाऱ्याकडून याची योग्य माहिती घेऊन नंतर खरेदी करावी. म्हणजे कमॉडिटी एक्सचेंजवरती भाव 1.5 लाखाच्या आसपास आणि ॲक्च्युअल बाजारातली खरेदी अगदी 1,70,000च्या घरांपर्यंत गेली आहे. हे मी चांदीचं सांगतोय. एक गोल्ड सिल्वर रेशो असतो, त्याचंही इथे उदाहरण मला द्यायला आवडेल की तो रेशो पण तुम्ही लॉंग टर्म ट्रॅक केला पाहिजे की त्यानुसार एक मीन रिव्हर्जन असतं की समजा गोल्ड खूप वाढलं असेल आणि चांदीनी तेवढा परफॉर्मन्स नसेल दिला तर चांदी कॅचअप करते. तर हे पण इथे महत्त्वाचं आहे. गोल्ड सिल्वर रेशो पण तुम्ही जाणून घेणं गरजेचं आहे. ओके विपुल, मला वाटतं आपण ETF आणि या वेगवेगळ्या प्रकारांमध्ये सोनं चांदी खरेदीच्या जाऊच या. पण त्याआधी सामान्यांना पडणारा एक बेसिक प्रश्न की दिवाळीच्या मुहूर्तावर प्रत्यक्ष सोने खरेदी फिजिकल गोल्ड घेणं याला एक वेगळं महत्त्व असतं. तर आत्ताच्या किमती बघता धनत्रयोदशीला असेल, लक्ष्मीपूजनाला असेल, पाडव्याला असेल, सोनं खरेदी करावं का सराफ बाजारातनं? सराफ बाजारातून करावं का, परत गुंतवणुकीचे अनेक मार्ग आहेत. एक तर फिजिकल सराफ बाजारातनं असेल, डिजिटल गोल्ड असेल, गोल्ड ETF असेल किंवा गोल्ड सेव्हिंग फंड असेल आणि काही काळ आपल्याकडे गोल्ड सॉवरिन बॉन्ड्स पण होते. आता ते अस्तित्वात नाहीत. म्हणजे गव्हर्नमेंटने आता नवीन सिरीज आणली नाही. तशा 4-5 प्रकारांमाध्यमातून गुंतवणूक करतात. आणि मागे निरंजन तुला आठवत असेल तर मी म्हटलं होतं की SIP गोल्डमध्ये ही आपल्या पूर्वजांनी सांगितलेली आहे. म्हणजे भारतामध्ये असलेले अनेक सण, त्या सणांच्या माध्यमातून ही सोन्या चांदीची खरेदी त्या ठराविक मुहूर्तांवर केली गेलेली आहे. आणि त्याचे खरं तर आज आपण बघू की ती SIP म्हणजे आज सगळे सोन्याची जी गुंतवणूक खूप फायद्याची म्हणतात, तर खरंच त्या पूर्वजांच्या सल्ल्यानुसार ती SIP चालू ठेवली असती प्रत्येक सणाला तर आज नक्की याचा फायदा झाला असता. ह्या बाबतीत मी म्हणेन की महिला मंडळ आपलं हे खूप खुश आहे, कारण त्यांनी आता ते सगळे अनेक दिग्गज अगदी इक्विटी फंड मॅनेजर्सना पण ते हसत असतील की गेल्या वर्षभरात 50% परतावा आम्ही आमच्या
कन्झम्पशनच्या गोष्टीत म्हणजे आम्ही दागदागिने खरेदी केले ते पण वर आहेत आणि तुम्ही अभ्यास करून जी काही इक्विटी घेतली असेल त्यात पण तेवढा परतावा नाही. हो. परंतु असं आहे की प्रत्येक वेळेस थोडी थोडी खरेदी केली पाहिजे कुठल्याही ॲसेट क्लासमध्ये. त्या ॲसेट क्लासची एक सायकल असते. सोन्याची सायकल किंवा टिपिकल कुठल्याही कमोडिटीची सायकल ही थोडी लांब चालते, म्हणजे जास्त दिवस चालते किंवा जास्त वर्ष चालते असं आपण म्हणूयात. आता याच्यात महत्त्वाचं असं आहे की एक आपण जसं म्हणतो की चौरस आहार पाहिजे. तर मागे मी सांगितलं होतं तसं की सृष्टीत 5 तत्व आहेत, तशी गुंतवणुकीची 5 तत्व आहेत. यातलं कॅश सोडलं तर उरलेल्या 4 ॲसेट्समध्ये म्हणजे गोल्ड, फिक्स्ड इन्कम, इक्विटी आणि रिअल इस्टेट या चारहींमध्ये मला थोडं थोडं ॲलोकेशन केलं पाहिजे. म्हणजे आपण असं म्हणूयात की मी कम्प्लिटली एखादा ॲसेट क्लास इग्नोर केला आणि त्यात रॅली आली तर माझा पोर्टफोलिओ परिपूर्ण राहणार नाही. मग गंमत अशी की गोल्डला मी कायम वेल्थ प्रोटेक्टर म्हणून म्हणत आलो आहे. मग वेल्थ प्रोटेक्टर तू म्हणशील की अरे एका वर्षात तर विपुल जवळपास 50% परतावा आहे आणि प्रोटेक्टर कसा, तर लॉंग टर्मचा चार्ट जेव्हा मी बघीन तेव्हा गोल्डनी साधारण महागाई प्लस रिटर्न दिलेत. या सायकलमध्ये त्यांनी जास्त दिले असतील, पण अदरवाईज महागाई प्लस थोडाफार रिटर्न एवढाच गोल्डनी आत्तापर्यंत परतावा दिलेला आहे. तर त्या दृष्टीने बघितलं तर गोल्डकडे एक वेल्थ प्रोटेक्टर म्हणूनच बघितलं पाहिजे. तुम्ही वेल्थ क्रिएशनसाठी, लॉंग टर्म वेल्थ क्रिएशनसाठी गोल्डचा वापर करू नये. म्हणजे मी म्हणेन की गोल्ड विल प्रोटेक्ट युअर वेल्थ आणि इक्विटीज ओव्हर लॉंग टर्म विल क्रिएट वेल्थ. कारण काय तर कंपन्या व्हॅल्यूज क्रिएट करत राहणार आहे, एक प्रकारचा कंटिन्युअस नफा कमवत राहणार आहेत. तर या माध्यमातून मी सांगू शकतो. मग तू परत म्हणशील की मूळ प्रश्नाचं उत्तर काय की आता गोल्ड खरेदी करायचं किंवा नाही, तर उत्तर आहे आजही गोल्ड खरेदी करावं. त्याचं एक दुसरं पण कारण आहे. साधारण गोल्डचा जो आत्ता आपण म्हणू की आत्तापर्यंत जे जगात माईन झालेलं गोल्ड आहे, म्हणजे जे खाणींमधनं उत्पादन केलेलं गोल्ड आहे ते साधारण 2,40,000 टनांच्या घरांमध्ये आहे. आणि अजून एक 60,000 टनाचे रिझर्व्ह बाकी असतील आत्ताच्या टेक्नॉलॉजीनुसार. आता दरवर्षी त्यातलं 3600 टन गोल्ड माईन होतं, म्हणजे जो साठा राहिला त्यातलं 6% माईन होत आहे. हा प्रवास तू बघितला असता कदाचित पुढच्या 15-20 वर्षात गोल्ड माईन होणं संपून जाईल. पण नॉर्मली असं आहे की टेक्नॉलॉजी जेव्हा इम्प्रूव्ह होत राहते तेव्हा अजून जमिनीच्या म्हणजे अंतरंगात जाऊन आपण भूगर्भात खोलवर जाऊन कदाचित ते साठे एक्स्ट्रॅक्ट करत राहू. कारण असंच पूर्वी क्रूड ऑइलबद्दल सांगितलं जायचं, पण क्रूड ऑइलचा साठा आजही आहे आणि अजून डिस्कवर होत राहतं. सो मे बी आपल्यालाही गोल्डचा साठा डिस्कवर होत राहील. पण गंमत अशी की आत्ता 3600 टन सोनं उत्पादन होत आहे, पण याची डिमांड जी आहे ती जर का बघशील की उत्पादन तर झालं, सप्लाय 3600 टन आहे. यातला मेजर कन्झ्युमर सध्या चायना आहे. गंमत अशी आहे की प्रोड्युसर पण मेजर चायनाच आहे. 3600 पैकी साधारण 330 टन चायना प्रोड्यूस करतो. चायना व्यतिरिक्त ऑस्ट्रेलिया आणि रशिया हे दोघंही जवळपास 250-300 टनांपर्यंत प्रोडक्शन करतात. आणि मग US आणि कॅनडा आहे. भारतासारख्या देशात आपल्याकडे अक्षरशः या सगळ्या तुलनेत माझ्या मते 1 टन सोनं फक्त उत्पन्न होत असेल. मला वाटतं की हे खूप आश्चर्यकारक आहे, कारण कन्झम्पशन वाईज जर बघितलं तर आपल्याकडे डिमांड खूप आहे आणि असं कुठेतरी गृहीत धरलं जातं की आपल्या संस्कृतीत जे महत्त्व आहे सोन्या चांदीला की आपल्या इथेच उत्पादनही होत असावं का, तर याच्यावर अगदी नगण्य उत्पादन आहे. म्हणजे अगदी नगण्य उत्पादन आहे. भारताची डिमांडच 600-700 टन आहे, अगदी 800-900 टनला पण ती गेलेली आहे आणि आपण चायनाबरोबर कॉम्पीट करतो या केसमध्ये. तर गंमत अशी आहे की डिमांड सप्लायचं इक्वेशन, सध्याची पॉलिटिकल इन्स्टॅबिलिटी, जिओ पॉलिटिकल इन्स्टॅबिलिटी, डॉलरचा विकनेस, या सगळ्यांचा परिणाम असा आहे की सोन्याचे भाव वाढत राहणार आहेत. आता याच्यात महत्त्वाचे फॅक्टर काय, एक आहे डिमांड सप्लाय की 3600 टन समोर डिमांड काय, तर साधारण 1000-1200 टन ही ज्वेलरीसाठी लागते. अजून एक 1000-1200 टन हे इंडिव्हिज्युअल किंवा कंपन्या इन्व्हेस्टमेंट म्हणून वापरत असतील. 1000 टन सोनं हे जवळपास सेंट्रल बँका दरवर्षी बाय करतायत. ठीक आहे, म्हणजे 1200, 2400 आणि 1000 झाले साधारण 3400. आणि अजून एक 200-300 जे टन असेल त्याचा काही इतर ॲप्लिकेशन म्हणून वापर केला जाईल. मग त्याच्यात थोडाफार इंडस्ट्रियल यूज असेल, पण ओव्हरऑल तू बघशील तर ही सगळी कन्झम्पशन इन फॉर्म ऑफ ज्वेलरी किंवा इन्व्हेस्टमेंट या स्वरूपात जाते. आता ह्याच्यात मी जे म्हटलं की 1001 टन सेंट्रल बँक्स बाय करतायत, ही डिमांड जी आहे ना ही वाढत चालली आहे. किंवा ही कशामुळे वाढत चालली आहे हे इथे निरंजन लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. जगाच्या साधारण 4 रिझर्व्ह करन्सीज आहेत. म्हणजे काय, तर प्रत्येक देशामध्ये जे काही फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह आहेत हे साधारण टिपिकली म्हणजे भारतात तर 4च करन्सीजमध्ये म्हणजे 4 देशांच्या
बॉन्ड्समध्ये गुंतवणूक केली जाते त्याची. एक म्हणजे डॉलर डॉमिनंट, दुसरं आहे युरोज, तिसरे आहे पाऊंड किंवा स्टर्लिंग आणि चौथा आहे येन. सो आपण युरोजमध्ये किंवा पाऊंडमध्ये किंवा येनमध्ये गुंतवणूक करतो, त्याहूनही जास्त सगळ्यात US डॉलरमध्ये गुंतवणूक केली जाते. US डॉलरमध्ये म्हणजे US ट्रेजरीजमध्ये. आणि पाचवं आहे गोल्ड. साधारण एक छोटासा पोर्शन रिझर्व्ह बँक ह्या दुसऱ्या म्हणजे सॉव्हरीन वेल्थ फंडा थ्रू दुसऱ्या देशांच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतात किंवा इतर ठिकाणी गुंतवणूक करतात. पण ह्या 4 करन्सीजमध्ये गुंतवणूक केली जाते. मग जेव्हा रशिया युक्रेन वॉर सुरू झालं तेव्हा रशियाचे जे फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह अमेरिकेकडे होते ते रशियाने सांगितलं आता आम्हाला नॅचरली त्यांना युद्धासाठी पैसा उभारावा लागणार होता, तर त्यांनी ते लिक्विडेट करून पैसा परत घेण्याचं योजलं. आणि तेव्हा अमेरिका म्हटली की वी आर फ्रीजिंग युअर अकाउंट्स. ही स्टेप न भूतो न भविष्यती आहे. तू जे आता म्हटला की सोन्याची रॅली न भूतो न भविष्यती आहे, त्याचं मूळ कुठेतरी 2-3 वर्षांमागे. आणि जेव्हा हे घडलं मग ते अमेरिकेचे शत्रू देश असो मित्र देश असो या सगळ्यांचा ह्या एकंदरीत सिस्टीमवरचाच विश्वास उडालाय. आणि मग आपले करन्सी रिझर्व्ह हे टिपिकली जे दुसऱ्या देशांच्या बॉन्ड्समध्ये आपण गुंतवणूक करतोय त्या जागी सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याकडे कल वाढला. बरं, अजून एक गंमत बघ की शेवटी ॲज अ सेंट्रल बँक जेव्हा मी रिझर्व्ह मॅनेज करतो आणि एक मी पोर्टफोलिओ मॅनेजर असं म्हणून, तर मला US ट्रेजरीजवरती आत्ता किती रिटर्न मिळतोय, तर 10 इयर्स US ट्रेजरीजवरती मला 4% परतावा मिळतोय. आता त्याऐवजी मी सोन्यामध्ये गुंतवणूक केली आणि त्या सोन्याने जर का 50% परतावा दिला तर ॲज अ फंड मॅनेजर किंवा पोर्टफोलिओ मॅनेजर म्हणूनही माझा हा डिसिजन योग्य ठरला. अर्थात सेंट्रल बँक्स ह्या फक्त स्पेक्युलेशन म्हणून गोल्डचा वापर करत नाहीत, पण गंमत अशी की ह्या सेंट्रल बँकेंनी घेतलेला हा डिसिजन एक प्रकारे परस्पर पूरक ठरतोय की त्यांनी पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन म्हणून गोल्ड घेतलं, त्यातून गोल्डची डिमांड वाढली आणि परत गोल्डच्या प्राइसेस वाढल्या. म्हणजे हा जो इम्पॅक्ट आहे तो बघितलास तर ह्या 3600 टनांमध्ये जेव्हा सेंट्रल बँक म्हणजे जो सप्लाय आहे त्याच्यात सेंट्रल बँकांनी त्यांचं म्हणजे जी गुंतवणुकीचं प्रमाण आहे ते वाढवत चाललं आहे, तशी सोन्याच्या भावाला मी एक म्हणेन एक प्रकारची आग लागली की सोन्याचा भाव वाढतच चाललेला आहे. बरोबर. हा थांबणार कधी? बरं, आता गंमत आहे इथे परत इंडियन हाऊसवाईफ्स म्हणजे सेंट्रल बँका या भारतीय म्हणजे गृहिणींसारख्या वागायला लागल्यात. मग आता भारतीय गृहिणी सोनं विकतात का रे? नाही, अजिबात नाही. अजिबात नाही. मग जोपर्यंत सेंट्रल बँक्स या भारतीय गृहिणींसारखे वागतील सगळ्यात जगातल्या, म्हणजे त्यांनी त्यांचा हा सोन्याचा साठा बाजारात आणलाच नाही, किंबहुना तो लवकर येईल असं दिसत नाही. जर का हे असं असेल तर काय होईल, तर नॅचरली सोन्याचे भाव वाढत राहणार, कारण सप्लाय लिमिटेड आहे. सप्लाय मी सडनली वाढवू शकत नाही, ऑगमेंट करू शकत नाही, तो लिमिटेड आहे. त्याच्यासाठी टेक्नॉलॉजी इम्प्रूव्ह करायला लागते. गोल्ड मायनिंगचं पण एक गणित आहे की मला कदाचित असं पण होईल की गोल्ड माइन करता येईल, पण त्याची कॉस्ट एवढी वाढेल की ती बाजारात मिळणाऱ्या विक्रीच्या किमतीपेक्षा जर का कॉस्ट वाढली तर तोट्याचं आहे. सो मला भूगर्भात खाली जायलाही खर्च येणार आहे. सो मी प्रोडक्शन तर वाढवू शकत नाही शॉर्ट टर्ममध्ये, डिमांड मात्र प्रचंड स्पाईक होतीये. आणि ह्या सगळ्या प्रकारामुळे सोन्याचे भाव वाढत चाललेत. ते थांबणार कधी? जेव्हा सेंट्रल बँक्स हे थांबवतील तेव्हा. हे थांबवताना शक्यता दिसते का? तर कदाचित जोपर्यंत ट्रम्प यांचं जी ही नीती आहे किंवा अमेरिकेची नीती आहे त्याचा इम्पॅक्ट, बरं ह्या सिस्टीमवरचा एकदा विश्वास उडाला म्हणजे आपण म्हणतो की दुधाने तोंड पोळलं तर ताक पण फुंकून पिलं जातं. तर आता तू हे बघशील की चायना, ज्यांचा रशियाबद्दल हे घडलं पण चायना आणि US वॉर चालू आहे. चायनाचे मेजर करन्सी रिझर्व्ह कोणाकडे आहेत? अमेरिकेकडे. जपानचे पण अमेरिकेकडे आहेत. ह्या सगळ्या सेंट्रल बँकांनी त्यांचा पोर्शन जरी यातून गोल्डकडे वळवण्याचा डिसिजन घेतला तरी गोल्डची डिमांड खूप स्काय रॉकेट होऊ शकते. मग हे जेव्हा हा परस्पर विश्वास परत म्हणजे पुनर्स्थापित केला जाईल आणि कदाचित एक ॲलोकेशन म्हणून त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला तरच सोन्याची डिमांड एक प्रकारे कमी होण्याचे चान्सेस आहेत. सप्लाय तर येणार नाही, म्हणजे सेंट्रल बँकेंनी विकायला काढलं तर कधी काही होऊ शकतं. हे सगळं जर का बघितलं तर आत्ता असं वाटतंय की स्ट्रक्चरली म्हणजे इकॉनॉमिक्स वाईज, फंडामेंटल वाईज, जिओपॉलिटिकल सिच्युएशन वाईज, डिमांड सप्लाय सिच्युएशन वाईज सोन्याचा भाव आत्ता तरी मला स्थिर आणि कदाचित वरच्या स्तराकडे झुकणारा दिसतो आहे. परंतु ज्या प्रकारची रॅली आली त्यामुळे त्याच्यात एखादा ब्रीदर येणं शक्य आहे. आता ह्याच्यात अजून मला सांगायला आवडेल की हे जे सोनं आहे त्याच्यात भारताचा नंबर फार वरच्या म्हणजे ह्याच्यावरती आहे. जे अनऑफिशियल भारतीयांकडे सोनं म्हटलं जातं ते 24-25 हजार
टनांच्या घरात आहे. बापरे. 1000 एक टन जवळपास 700-800 टन रिझर्व्ह बँकेकडे धरलं. आणि आपले टेम्पल्स म्हणजे मंदिरं, पद्मनाभ स्वामी मंदिर जे 2011 साली मला वाटतं कधी डिस्कवर झालं तर मला साल एकंदरीत लक्षात येत नाही, पण तिथे असं म्हटलं होतं की 1200 ते 1300 टन सोनं आहे. बापरे. तिरुपती मंदिराकडे पण जवळपास 300 टन सोनं आहे आणि दर महिन्याला 100 किलो सोनं त्यांच्याकडे येतं. भारताकडे देखील 30,000 टन सोनं आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चायना कुठल्या रेसमध्ये उतरली आहे समजून घ्या आणि चायना किती पुढे. आपण 700-800 टन लावतो रिझर्व्ह बँकेच्या लेवलला. चायनाकडे आज साधारण म्हटलं तर 2400 टन सोनं आहे. हे आपल्या तिप्पट सोनं साधारण चायनाकडे आहे रिझर्व्ह बँकेकडे, त्यांच्या सेंट्रल बँकेकडे. आणि अमेरिकेकडे ते आहे 8000 टन. आता जर का मला सुपर पॉवर व्हायचं आहे तर चायना विल कॉम्पीट विथ US इन दॅट टर्म्स आणि दे विल मूव्ह टुवर्ड्स 8000 टन. वर्षाला सप्लाय किती? 3600. त्यातला साधारण 1000 टन सेंट्रल बँकांमध्ये जातोय. चायना मॉपअप करू शकते 600 टन साधारण. म्हणजे 2400 पासून पुढच्या वर्षी किती होतील त्यांचे? 3000. सो ही जी गॅप आहे त्यांच्यासाठी जवळपास ही जी गॅप आहे ती 5600 टनांच्या घरात आहे. म्हणजे 8000 वजा 2400. 5600ला तू 600ने भागितलंस तर चायना पुढची 9 वर्ष खरेदी करत राहील, ॲज्युमिंग की सगळं कॉन्स्टंट राहिलं. तर हा प्रवास असाच चालू राहिला तर गोल्डची विजिबिलिटी अशी ह्या इतक्या लांबवर दिसू शकते की एक प्रकारे तेवढं बाईंग होत राहील. बापरे. मग एकेकाळी मी गोल्डला जे टॅक्टिकल म्हणायचो तो स्ट्रॅटेजिक कॉल झालाय की बऱ्यापैकी लॉंग टर्म आउटलुक दिसतंय गोल्डच्या बाबतीत. आम्ही पूर्वी सांगायचो इन्शुरन्स म्हणून गोल्डकडे 5% तरी तुम्ही खरेदी करा, पण एकंदरीत सध्याची परिस्थिती बघता ते ॲलोकेशन तुम्ही 10-15% वाढवायला हरकत नाही असं मी नक्की सांगेन. मला वाटतं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तू आता सांगितलेला आहेस. थोडक्यात दिवाळीनंतरही ही तेजी ही कायम राहण्याची शक्यता दिसते. 2026च नाही तर येत्या काही वर्षातही सोनं चांदी हे वरच जाताना दिसेल थोडक्यात. हो, असंच आहे काहीसं. म्हणजे परत एक भारतीयांचा एक प्रकारचा एक आपण मीच म्हणू किंवा असं भारतीयांना वाटतं की सणासुदीला सोनं महागतं. ॲक्च्युली ते तसं नाही आहे. सणासुदीशी याचा डायरेक्टली संबंध नाही. फेस्टिव्ह डिमांडमुळे वाढतं, पण वी आर प्राईस टेकर्स. म्हणजे जी बाजारात प्राईस आहे ती आपल्याला घ्यायची आहे. आपण कुठेही ही प्राईस ठरवत नाही. डिमांड सप्लायच्या गणितांवरती ही गणितं अवलंबून असतात. सो भारतात फक्त दिवाळी आले म्हणून हे सोनं वाढलं नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण हे जे मी आत्ता सांगितलं की रशिया युक्रेन वॉर नंतर जी परस्पर अविश्वास निर्माण झालाय एकंदरीत व्यवस्थेवरती. दुसरी महत्त्वाची गोष्ट ट्रम्प यांची जी आर्थिक धोरणं आहेत त्याच्यामुळे डॉलर वीक झालेला आहे. म्हणजे डॉलर वीक झाला याचा अर्थ काय, तर आत्ता तू बघशील तर रुपी डॉलर रेट अराउंड 88.70च्या घरात आहे, पण पाऊंड मात्र 100वरनं 120 पर्यंत गेलाय. म्हणजे काय तर रुपया डॉलरच्या तुलनेत कमी घसरलाय पण इतर करन्सीच्या तुलनेत जास्त घसरलाय. पण इथे रुपयाची घसरण महत्त्वाची नाही, तर याचा दुसरा अर्थ हा आहे की डॉलर हा इतर करन्सीच्या तुलनेत बऱ्यापैकी घसरलेला आहे. आणि एक प्रकारे असं धरून चाल की डॉलर इज वर्ल्ड्स रिझर्व्ह करन्सी आणि ती शेवटी कोणाशी कम्पेअर केली जाईल? गोल्डशी. सो डॉलरचा भाव कमी झाला याचाच अर्थ गोल्डचा भाव वर सरकतो किंवा वाढतो. बरोबर. आता हे जेव्हा लक्षात येईल लोकांच्या की डॉलर जर का वीक होत राहिला तर गोल्ड प्राइसेस विल कीप ऑन रायझिंग. मग हे कशामुळे होतं? आता परत याच्यात अनेक गोष्टी आहेत की गोल्ड वाढत जाण्यासाठी हे सगळं होता US जे रेट्स आहेत ते साधारण ट्रेजरीचे 4-10 पर्यंत 10 इयर ट्रेजरी रेट्स. असं म्हटलं जातं की या धोरणांमुळे कदाचित अमेरिकेमध्ये एक प्रकारची मंदी येऊ शकते आणि त्या केसमध्ये त्यांनी महागाई तर आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, पण या केसमध्ये समजा रेट्स खाली आणायची वेळ आली तर नॉर्मली जेव्हा रेट्स खाली येतात अमेरिकेतले तेव्हा परत गोल्ड वाढतं. आता ह्याच्यात गणित कसं आहे, रिअल रेट म्हणून एक कन्सेप्ट आहे. म्हणजे रेट कमी होत गेले तर इन्फ्लेशन प्लस रिअल रेट हा तुझा नॉमिनल रेट असतो. म्हणजे रिअल रेट प्लस इन्फ्लेशन शुड गिव्ह यू युअर नॉमिनल रेट. जेव्हा रेट कॉम्प्रेस होत जातात तेव्हा आणि इन्फ्लेशन समजा तेवढं वाढलं नाही तर त्याचं प्रेशर येतं रिअल रेट्सकडे. मग ते कमी व्हायला लागले तर मात्र गोल्ड परत वाढतं. या सगळ्यांचा परिपाक असा दिसतोय की अनसर्टन्टी आहे पण US इंटरेस्ट रेट पण खाली जाणार आहेत असंही दिसतंय. सेंट्रल बँक्स जास्त रिझर्व्ह म्हणजे मॉपअप करतील असं दिसतंय. हे बघता गोल्डची तेजी कायम राहील ह्या रेटनी नाही. म्हणजे असं धरू नका की दरवर्षी 50-60% वाढेल, पण नक्कीच त्याचे रिटर्न्स कुठेतरी मी म्हणेन हाय सिंगल डिजिट टू लो डबल डिजिट राहू शकतात. म्हणजे
एक प्रकारे म्हणून फिक्स डिपॉझिटपेक्षा जास्त राहू शकतात. परत इथे मी डिस्क्लेमर देऊ इच्छितो की हा एकंदरीत अभ्यासातून आलेला एक प्रकारचा व्ह्यू आहे. हो. ह्याच्यावरती कोणीही आपले डिसिजन घेऊ नयेत. तुम्ही हो. सल्लागाराचा म्हणजे योग्य त्या आर्थिक सल्लागाराचा नक्की सल्ला घ्यावा. हे असताना मी हेही सांगेन की माझ्याकडे पण काहीतरी सोनं घेतलेलं आहे, मे बी इन फॉर्म ऑफ गोल्ड सेव्हिंग फंड किंवा हे हो. म्हणजे याच्यात माझ्या स्वतःचे इन्व्हेस्टमेंट्स आहेत. म्हणजे आपण म्हणून एक कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट नको म्हणून मी हे डिस्क्लोज करतोय की ह्या गोष्टी आहेत, पण म्हणून गोल्डमध्ये रॅली व्हावी असं मी म्हणत नाही. तर हा सगळा जो घटनांचा परिपाक आहे ते जाणून घेतलं पाहिजे किंवा काय सायकोलॉजी हे बघितलं पाहिजे. आणि मग जसं मी म्हणतो की SIP करत राहावी. हो. म्हणजे सगळेच सांगतात की SIP तशी गोल्ड सेव्हिंग फंडामध्ये देखील SIP करायला हरकत नाही. निरंजन, अगदीच. आजच्या प्रश्नांची उत्तरं मी खूप म्हणजे मोठमोठी देतो कारण हा विषयच थोडा जटिल आहे. विषय जटिल आहे, विषय खोल आहे. पुढचा ऑब्व्हियस प्रश्न हा येतो की मग सोन्याची चांदीची तुलना ही इक्विटी मार्केटशी सध्या केली जाते की मी इक्विटी म्युच्युअल फंडात SIP करण्यापेक्षा तू म्हणतोस मी गोल्डमध्ये जर SIP केल्या तर ते जास्ती फायदेशीर ठरेल का, असा दृष्टिकोनात बदल होताना कुठेतरी दिसतोय. तर या काय म्हणू या तुलनेकडे तू कसं बघतोस? सो निरंजन, तू जर का बघितलंस की ॲक्च्युली जे लोकांना वाटतं की SIPचे रिटर्न्स, तर गेल्या 5 वर्षांमध्ये SIPचे रिटर्न स्मॉल मिड कॅपपेक्षा गोल्डमध्ये जास्त आहेत. पण 10 वर्षांमध्ये बघशील तर ऑलमोस्ट ते सिमिलर आहेत. आणि 15 वर्षात SIPचे जे रिटर्न्स आहेत गोल्डपेक्षा स्मॉल मिड कॅपचे जास्त आहेत. सो अनेकांना जे वाटतं आहे की आत्ताच्या आणि हे 5 वर्षातले रिटर्न्ससुद्धा आत्ता जे चांगले दिसत आहेत ना ते गेल्या 1-2 वर्षाच्या रॅलीमुळे. सो हा जो लोकांच्या मनात एक विचार रुजला असेल किंवा वाटत असेल की गेल्या 5 वर्षात गोल्डने आउट परफॉर्म केलं आहे, तर मी आजपासून गेले 10 वर्ष आणि 15 वर्ष मागे सांगतोय. आपण जर का रोलिंग रिटर्नची कन्सेप्ट लक्षात घेतली ना तर त्याच्यात हा रिटर्न खूप जास्त आहे. म्हणून मी कायम म्हणतो गोल्ड इज अ वेल्थ प्रोटेक्टर अँड इक्विटी इज वेल्थ क्रिएटर. अर्थात प्रत्येक ॲसेटची एक सायकल असते आणि त्या सायकलच्या अनुसार गोल्डनी टेम्पररीली नक्की आउट परफॉर्म केलं आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल. आता परत याच्यात एक बायसेस नावाचा प्रकार असतो, रिसेन्सी बायस. म्हणजे काय, तर आत्ताच काय घडलं आहे आपल्याशी त्याच्यावरून आपण एखादा इन्फ्लुअन्स काढतो. सो गेल्या 2 वर्षांपूर्वी जर का हा प्रश्न विचारला असतास किंवा कोविडनंतर 1-1.5 वर्षात, तर सगळ्यांनी सांगितलं असतं की गोल्ड घेण्यात काही राम नाही. हो. आणि ॲक्च्युली कशात गुंतवणूक केली पाहिजे, तर ती याच्यात केली पाहिजे, इक्विटीमध्ये. का? कारण इक्विटीजनी प्रचंड रिटर्न्स दिलेत. हो. आता गंमत बघ, आपण परत हे रुपयांमध्ये मोजतोय, पण 2011 साली गोल्डचा भाव साधारण $1920 पर आउन्स होता आणि तो आत्ता 4000च्या घरात आहे. म्हणजे साधारण मी म्हणेन 200% प्लस थोडाफार. भारतात तो 250% झाला आहे कारण रुपया तेवढा घसरला आहे कम्पेअर्ड टू डॉलर. आता ह्याच काळात मी जर का बघितलं की माझी स्मॉल मिड कॅपच्या SIP चालू असतात स्मॉल मिड कॅप फंडांमध्ये, तर त्याचा परतावा अधिक आहे, खूप जास्त आहे. हे लोकांच्या अनेकदा लक्षात येत नाही. ते रिसेंटली 1-2 वर्षात हा परफॉर्मन्स झाला तर काय. बरं असं आहे की लार्ज कॅपच्या तुलनेत सोन्याने आउट परफॉर्म केलं आहे, पण मिड आणि स्मॉल कॅपच्या तुलनेत अजूनही अंडर परफॉर्म केलं आहे. बरं, आपण बघताना अजून एक गंमत होते की आपण पॉईंट टू पॉईंट रिटर्न बघतो. मग समजा आता गोल्डनी 2 वर्षात 100% रिटर्न दिले आणि 2 वर्षात इक्विटीजनी रिटर्न दिले नसतील, तर आजपासून मागचे सगळेच रिटर्न छान दिसतील गोल्डमधले आणि असं वाटेल की सोन्या हे इक्विटीपेक्षा खूप चांगलं आहे. बरोबर. मग हे बदलण्यासाठी आपण रोलिंग रिटर्न नावाची कन्सेप्ट बघितली पाहिजे. रोलिंग रिटर्न म्हणजे काय, तर कुठल्याही 10 वर्षांचा प्रवास मी शोधत राहिलो की बाबा 2000 पासून 2010, मग 2001 पासून 2011, 2002 पासून 2012, ह्या प्रकारे मी जर का चार्ट्स बघितले तर असं दिसेल की कदाचित 90 ते 95% वेळा इक्विटी म्युच्युअल फंडातले सुद्धा स्मॉल मिड कॅप सेक्टर्समधल्या SIP ह्या आउट परफॉर्म करताना दिसतील. मग म्हणून परत कंपॅरिझन म्हणून सगळ्या पैसा मी स्मॉल कॅप मिड कॅप SIP मध्ये करावा का, तर उत्तर नाही. माझ्या पोर्टफोलिओत ॲलोकेशन पाहिजेच, गोल्डचं थोडंफार ॲलोकेशन पाहिजेच. थिंक ऑफ इट ॲज युअर इन्शुरन्स की इतर. बरं, गंमत कशी माहिती का, दे आर निगेटिव्हली कोरिलेटेड. म्हणजे काय, तर जेव्हा गोल्ड चांगलं करेल ना तेव्हा इक्विटीज वाईट करतील आणि वायसे वर्सा. मग आता एखाद्या पोर्टफोलिओमध्ये हे दोन्ही असेल तर योग्य त्या वेळी कधी कधी लिक्विडिटीची गरज भासली तर मला योग्य त्या ॲसेट क्लासमधून एक्झिट पण घेता येईल. सो या तुलनेत ही कंपॅरिझन करणंच चुकीचं आहे. 1926 पासून RBI गोल्डचा डेटा पब्लिश करत आहे. साधारण त्याचे रिटर्न्स जर का मी बघितले गोल्डचे तेव्हापासून ते 8 ते 9% घरात येतात. 1926 पासून सांगतोय, आजच्या या तेजीनंतर देखील. बरं. मग याच्यात मी 20% टॅक्स वजा केला साधारण 8-9%मधून, तर
ते साधारण 6.5 ते 7% दरम्यान पोस्ट टॅक्स रिटर्न दिसतात. हं. आणि या काळात इन्फ्लेशन पण साधारण 5-5.5% घरात हो. होतं. सो हाच कंपॅरिझन माझ्याकडे अगदी 1926 पासून इक्विटीज नाहीत, पण मी सेन्सेक्सची कंपॅरिझन केली तर त्याच्यात सेन्सेक्सनी गोल्डला आउटपरफॉर्म केलं आहे. परत जर का बघशील तर सेन्सेक्स हा लार्ज कॅप कंपन्यांचा आहे, मग मिड कॅप आणि स्मॉल कॅप्सनी त्यांनाही आउटपरफॉर्म केलं आहे. अजून एक गमतीशीर स्टडी असा आहे की आत्तापर्यंत ज्या ॲसेट क्लासमध्ये खूप जास्त पैसा येतो ना, जसा आत्ता गोल्डकडे येतो, नॉर्मली पुढच्या काही वर्षांमध्ये त्या ॲसेट क्लासमध्ये तेवढा परतावा येत नाही. आणि जिथे अजिबातच मनी फ्लो गेलेला नसतो ते आउट परफॉर्म करतात ॲसेट क्लास. याचा अर्थ परत इथे मी डिस्क्लेमर आणि डिस्क्लोजर देऊ इच्छितो की याचा अर्थ कोणीही असं धरू नये की गोल्ड इथून पुढे कोसळणार आहे किंवा इथून पुढे रिटर्न्स मिळणार नाहीत. मी म्हणतो योग्य त्या तुमच्या आर्थिक उद्दिष्टांनुसार तिकडे बघावं, पण मी गोल्डला अजूनही वेल्थ प्रोटेक्टर म्हणून म्हणेन, वेल्थ क्रिएटर असं म्हणणार नाही. ओके. तुझ्या बोलण्यात ज्या काही टर्म्स आल्यात आता त्या थोड्याशा एक्सप्लेन तू करशील आमच्या सगळ्याच प्रेक्षकांसाठी. गोल्ड सेव्हिंग फंड, गोल्ड ETF, सिल्वर ETF. तर मुळात हे सेव्हिंग फंड आणि ETF यामध्ये काय फरक आहे आणि या पद्धतीने खरेदी करावी का फिजिकल गोल्ड करण्यापेक्षा? बरोबर. आता मगाशी आपण ते जस्ट टच हो. केलं होतं या हो. विषयाकडे. तर पहिलं आहे फिजिकल गोल्ड. हं. मी जाऊन सोनाराकडे घेतो. जो काय ॲप्रोप्रिएट, आता याच्यात साधारण माझ्या मते गव्हर्नमेंट इम्पोर्ट ड्युटी लावत होतं, ज्याला आपण क्वासी इम्पोर्ट ड्युटी आहे गोल्डवरती साधारण 6% मध्ये, ती खूप जास्त होती. जेव्हा जेव्हा इथे पण एक गंमत आहे की जेव्हा गव्हर्नमेंटला इम्पोर्ट, कारण शेवटी सगळा इम्पोर्ट करायला लागतो आणि करन्सीचा चॅलेंज क्रिएट होतो, तेव्हा गोल्डची डिमांड प्रेस करायला ते त्याच्यावरची इम्पोर्ट ड्युटी वाढवत जातं. पण खरं सांगायचं तर इकॉनॉमिक्समध्ये इनइलॅस्टिक डिमांड नावाची कन्सेप्ट आहे. सो भारतीयांच्या बाबतीत सोन्यावरती काही लोक खरेदी घेतातच. तर तू आता हे बघितलंस ना, तर आत्ता 6%ची माझ्या मते त्याच्यावरती इम्पोर्ट ड्युटी आहे. त्याच्यावरती परत म्हणजे 100चे 106 झाले आणि त्याच्यावरती 3% GST आहे. सो आज मला एवढे टॅक्सेस भरून गोल्ड घ्यायला लागतं फिजिकल फॉर्मॅटमध्ये. मी जर का डिजिटल फॉर्मॅटमध्ये घेतलं तर याच्यात मला फिजिकल फॉर्मॅटमध्ये मला नॉर्मली लॉकर ठेवायला लागतं. सो स्टोरेज व्हॅल्यू म्हणजे स्टोरेज कॉस्ट पण येते. डिजिटल फॉर्मॅटमध्ये मी गोल्ड घेऊ शकतो. याच्यात मी एखाद्या सोनाराकडे डिजिटली गोल्ड बुक केल्यासारखं आहे, पण एका ठराविक मर्यादेनंतर त्यालाही ते स्टोअर करण्यासाठी त्यालाही ॲसेट बॅकिंग लागतं. सो त्यामुळे तिथेही स्टोरेज प्राईस येते. पण सो फिजिकल गोल्ड नंतर डिजिटल गोल्ड नावाचा प्रकार आहे. तिसरा आहे ETF. ETF मध्ये काय होतं, त्या स्पेसिफिक फंडाला तिथे तुम्ही ट्रेडिंग इलेक्ट्रॉनिकली करत असाल तरी त्याचा अंडरलाईंग फिजिकल साठा त्यांना वोल्ट्समध्ये ठेवायला लागतो. मग गोल्ड सेव्हिंग फंड काय करतात, तर आलेला सगळा पैसा गोल्ड ETF मध्ये गुंतवतात. सो मला गोल्ड ETF हे डीमॅटमध्ये घेता येतं पहिली गोष्ट, आणि एक्सचेंजवरती खरेदी करता येतं, म्हणून त्याला एक्सचेंज ट्रेडेड फंड म्हणतो तसं. सो शेअर्स सारखी त्याची खरेदी विक्री करता येते. हे कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, कमी खर्चाचं आहे. फक्त याच्यात एकच डिटरंट म्हणेन मी की मला 1 ग्रॅम घ्यायला लागतं, विच इज 12-13 हजार रुपये, जे काय प्राइस मार्केटची प्राइस जशी वर खाली. पण मला 1000 किंवा 2000ची SIP करायची असेल तर मात्र मला गोल्ड सेव्हिंग फंड हा फायद्याचा ठरू शकतो. सो हा फरक आहे. म्हणजे गोल्ड सेव्हिंग फंडाचा अंडरलाईन काय तर गोल्ड ETFच. मग हा थोडा प्राइसी जाईल, कॉस्टली जाईल, कारण याच्यात फंड मॅनेजमेंट चार्जेस थोडे एक्स्ट्रा लागणार आहेत. ह्या चारींमध्ये माझ्याकडे गोल्ड आहे. पण शेवटच्या 2 ॲसेट क्लासमध्ये म्हणजे ETF किंवा गोल्ड सेव्हिंग फंडांमध्ये मला स्टोरेजचे काही चार्जेस लागत नाहीत. राईट, म्हणजे मला काही त्याच्यासाठी लॉकर असण्याची आवश्यकता नाही. सो मग आम्ही सांगतो की ज्यांना शक्य नाही, आता गुंजवर सोनाराकडे जाऊन तुम्ही असं घेऊ शकता का, नाही घेऊ शकत. मग फिजिकली परत काय करायला लागेल, 1000 किंवा 2000 रुपये दर महिना गुंतवायचे, मग 12-13 हजारचं 1 ग्रॅम सोनं घेऊन यायचं. आता ते 1 ग्रॅम सोनं ठेवणार कुठे इथपासून प्रश्न आहे. सो हे जर का तू सगळं बघितलं तर मग ही सिस्टीम कशी इव्हॉल्व्ह झाली, त्यातून हे ETF आणि सेव्हिंग फंडांकडे तुम्ही जाऊ शकता. सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड हा अजून एक वेगळा प्रकार होता की तुमच्या फिजिकल सोनं जे तुम्ही घेता त्याला पर्याय म्हणून गव्हर्नमेंटने हे सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्स लॉन्च केले होते आणि त्याच्यावर गव्हर्नमेंट तुम्हाला थोडंसं व्याजही द्यायचं आमिष देत होती की जेणेकरून करन्सी रिझर्व्ह प्रोटेक्ट होते. आता गंमत अशी की रिझर्व्ह बँकेलाही हे सगळं सांभाळायला लागतं करन्सीचं. म्हणजे एक साईडला त्यांना गोल्ड डायव्हर्सिफिकेशन म्हणून हवं आहे, पण हे गोल्ड त्यांना इम्पोर्ट करत असल्यामुळे येणारा करन्सीवरचा इम्पॅक्ट त्यांनाही तो बॅलन्स करायला लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टींमधनं आत्ता बघशील तर पर्याय असा आहे की सामान्य गुंतवणूकदार जे महिन्याकाठी 1000-2000 रुपये गुंतवू शकतील त्यांनी शक्यतो गोल्ड सेव्हिंग फंडांचा पर्याय निवडावा.
गुंतवणुकीसाठी. ज्यांना कन्झम्पशन करायचं त्यांच्यासाठी थोडं वेगळं आहे. बरं, गमतीशीर प्रकार आहे की लोक झिरो मेकिंग चार्जेस सांगतात, पण हे लोकांच्या लक्षात येत नाही की जसं इम्पोर्ट ड्युटी आणि जीएसटी अनिवार्य आहे तसं मेकिंग चार्जेस हे पण इकॉनॉमिक सत्य आहे. मग त्याच्यात कुठेतरी तुम्हाला वेस्टेजला किंवा रेटमध्ये ॲडजस्ट करून तुम्हाला ही गोष्ट दिली जाते. आयुष्यात मी कायम म्हणतो कुठली गोष्ट फ्री मिळत नाही. म्हणजे कोणी असं सांगितलं तर त्या प्रकारचं एक म्हणजे घरच्यांचं प्रेम व्यतिरिक्त किंवा मित्रप्रेम सोडलं तर कुठली गोष्ट फ्री नसेल. प्रत्येक गोष्टीत व्यवहार आला तर तसं झिरो मेकिंग चार्जेस वगैरे ह्या भूल ताप आहेत, त्यांना बिलकुल बळी पडू नये असं मी म्हणेन. विपुल, पुढे जाण्याआधी आत्तापर्यंत आपण जे बोललो त्याचा एक थोडक्यात आढावा घेण्याचा मी प्रयत्न करतो. काही चुकलं तर तुम्हाला सांगशील. की मुख्यतः सोनं खरेदी हा सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा विषय आहे. तर सोने खरेदी हे आज आपल्याला 3 ते 4 प्रकारात करता येणं शक्य आहे. एक फिजिकल रूपात दुकानात जाऊन, जे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. दुसरा प्रकार आहे डिजिटल गोल्ड, जे आपण वेगवेगळ्या ॲप्सवरनं पण खरेदी करू शकतो. तिसरा येतो विषय की गोल्ड ETF. पण ETF मध्ये करताना ती तुम्हाला डीमॅट थ्रू करायला लागते. त्यासाठी डीमॅट अकाउंट असणं आवश्यक आहे आणि ती खरेदी तुम्हाला ग्रॅममध्येच करता येते. आणि त्याच्या व्यतिरिक्त एक किफायतशीर पर्याय असा आहे की गोल्ड सेव्हिंग फंड, ही जी म्युच्युअल फंड सारखी SIP, मग ती किती रुपयाची, 1000 रुपये 2000ही तुम्ही करू शकता. आपण पुढे जाऊया. थोडंसं टॅक्सेशनचा जर आता विचार केला की सोनं खरेदी या वेगवेगळ्या प्रकारात जर केली, समजा डिजिटल रूपात केली किंवा ETF मध्ये केली, गोल्ड सेव्हिंग फंडात केली, तर कर नेमका किती पडतो? याच्यात शॉर्ट टर्मचा जो टॅक्स रेट लागेल तो तुमच्या स्लॅबनुसार लागेल आणि लॉंग टर्म म्हणजे 2 वर्षानंतर त्याच्यावरती 12.5% टॅक्स आहे. अच्छा. आणि याच्यात अजून एक महत्त्वाचं म्हणजे स्त्रीधन ज्याला आपण म्हणू, म्हणजे इनहेरिटन्समध्ये म्हणजे पूर्वजांकडून जे सोनं आपल्याला मिळालं असेल तर त्यावरती मात्र कुठलाही टॅक्स, कॅपिटल गेन टॅक्स लागू होत नाही. सो हे खूप महत्त्वाचं आहे इथे समजून घेणं की याच्यावरचं टॅक्स इम्प्लिकेशन्स नक्की काय होणार आहेत ते, आणि त्याप्रमाणे लोकांनी गुंतवणूक करावी. एक मुद्दा मला आत्ता असं वाटतोय की एकीकडे भारतीयांची, आपल्या सगळ्यांचीच मानसिकता अशी आहे की जेव्हा आपण फिजिकल रूपात सोनं खरेदी करतो तेव्हा आपण ते विकत नाही, कारण ते विकणं हे अशुभ मानलं जातं कुठेतरी आपल्याकडे. तर त्याच्यामुळे पण जर सोन्याकडे इन्व्हेस्टमेंट म्हणून, गुंतवणूक म्हणून बघायची असेल आपल्याला आणि त्याचं बघण्याची गरज आहे, तर मग तुम्ही डिजिटल फॉर्मॅटमध्ये घेणं जास्ती योग्य आहे. हा एक मानसिकता म्हणून नक्की म्हणू शकतो निरंजन. म्हणजे माझं हे ऑब्झर्वेशन आहे की मी जर का फिजिकल सोनं घेतलं तर मी ते विकायला जात नाही. पण मी जेव्हा ETFs किंवा गोल्ड सेव्हिंग फंडांच्या माध्यमातून गोल्ड घेतो तेव्हा तिथे मात्र मी कधी प्रॉफिट बुकिंग करतो किंवा त्यातला पैसा दुसरीकडे वापरतो. हे एक साधारण सायकॉलॉजी आहे की गोल्ड ही खरं तर फिजिकल ॲसेट आहे, पण जशी ती ETF किंवा सेव्हिंग फंडांच्या माध्यमातून त्याचं कन्व्हर्जन इन अ वे म्हणून मी पेपर, जरी तिथे अंडरलाईन गोल्ड घेतलं जातं पण ते माझ्याकडे काय तर पेपर स्वरूपात आहे असं म्हणूयात. तर त्याचा फायदा असा होतो की मी त्याच्यात गुंतवणूक म्हणून बघतो, मग ते खूप वाढलं असेल तर मी ते विक्री करतो, त्यातनं नफा कमवतो. पण अदरवाईज तसं होत नाही. सो मी असं म्हणेन की भारतीयांमध्ये हा एक संभ्रम आहे की कन्झम्पशनसाठी गोल्ड घेतलंय का इन्व्हेस्टमेंट. अनेकदा ते म्हणतात की इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतलंय, पण ते कन्झम्पशन असल्यासारखं त्याच्यावर बसून राहतात. अनेकदा मी कन्झम्पशनच्या विरोधात नक्की नाही, नाहीतर अनेक महिला वर्ग नाराज होईल. उलट त्यांनी आत्तापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी केल्याने, वर्षानुवर्ष सोनं खरेदी केल्याने त्यांची वेल्थ एक प्रकारे वाढलीच आहे, म्हणजे कुटुंबाची वेल्थ वाढली आहे. आणि एक लक्षात घे, हे आपल्या जीन्समध्ये, म्हणजे सोनं हा खूप पूर्वापार चालत आलेला एक म्हणजे गुंतवणुकीचा प्रकार आहे. पूर्वीच्या राजाराजवाड्यांकडे जशा जमिनी होत्या तसं सोनं नाणं होतं, म्हणजे सोनं होतं आणि त्यातनं त्यांची त्या राज्याची आपण म्हणू एक सधनता लक्षात यायची इथे असण्याचं, किंवा असं म्हणायचं की सोन्याचा धूर निघायचा लंकेला. म्हणजे ह्याच्यात लोकांचं एक वेल्थकडे बघण्याचं नोशनच होतं की सोनं त्या व्यक्तीकडे किंवा राज्याकडे किती सोनं आहे. मग तू बघशील तर आपल्याकडे परकीयांची अनेक आक्रमणं झाली आणि या आक्रमणांचा परिपाक काय झाला, तर जेव्हा आक्रमण झाली तेव्हा लोकांना त्यांचा जमीन जुमला, पैसा अडका सगळं सोडून पळून जायला लागलं. पण ते पळत असताना लोक गुंजभर सोनं किंवा सोनं कॅरी करायलाही सोपं, म्हणून तू आता बघशील तर गमतीशीर गोष्टी करतात की अनेक जुने वाडे जेव्हा उत्खनन करून तिथे परत काही कन्स्ट्रक्शन करत असतील तर तिथे सोन्याचा हंडा सापडला. हे धन असं का सापडतंय, तर शत्रूपासून लपवण्यासाठी ते जमिनीत पुरलं जायचं आणि तिथून निघून जायचं. अनेक दंतकथा जोडल्या गेल्यात की इकडे खजिना आहे तिकडे खजिना आहे. अगदी असं म्हणतात शिवाजी महाराजांनी सुरतेवरून आणलेली लूट साल्हेर किल्ल्यामध्ये ठेवली होती, तर लोकांना आजही वाटतं की काही त्यातला लुटीचा भाग साल्हेर किल्ल्यावरच आहे का काय. सो ह्या दंतकथा त्यातून निर्माण झाल्यात. पण
अगदी फाळणीचा जो दुर्दैवी अनुभव आपल्या देशाने बघितला, त्यात सुद्धा हेच झालं की इतर देशांमधून जेव्हा जेव्हा म्हणजे भारतामध्ये पाकिस्तानमधून जी लोकं आली त्यांच्या बाबतीत हे घडलं, पण अनेक ठिकाणी जी युद्ध झालेत त्यात सुद्धा लोकं जेव्हा हा स्वतःचा देश सोडून परागंदा होता तेव्हा काय घेऊन जाऊ शकतात तर सोनं. सो भारतामध्ये हे जे हजारो वर्षांचा आक्रमणाचा इतिहास आहे एक घडला आहे आणि आपण त्याच्यावरती समर्थपणे लढलो आणि आपल्याकडे लोक हे आक्रमक का तर भारतात सुबत्ता होती आणि सुबत्ता होती म्हणजे काय तर सोमनाथाचं मंदिर असेल किंवा कुठल्याही मंदिरामध्ये सोनं होतं तेवढं. आजही पद्मनाभ स्वामी मंदिरामध्ये एवढं सोनं दिसतंय किंवा द्वारकेला सुद्धा सोन्याची अनेक तिथे असं म्हणतात की इमारती होत्या. सो सोनं हे आपल्याकडे खूप वेगळ्या प्रकारे बघितलं गेलेलं आहे. म्हणजे मी त्याला वेल्थ प्रोटेक्टर म्हणत असेल तरी सुद्धा इट वॉज अ मेजर वेल्थ अँड इट इज स्टील अ मेजर वेल्थ इंडिकेटर. सो ह्या सगळ्यांमधनं जेव्हा बघतो तेव्हा भारतीयांची सोन्याबाबतची मानसिकता ही खूप वेगळी आहे. ती इन्व्हेस्टमेंट प्लस मानसिकता आहे असं मी म्हणेन. म्हणजे कन्झम्पशन आणि इन्व्हेस्टमेंट प्लस वेगळी मानसिकता आहे. तर ह्याचा आपल्याला आत्ताच्या घडीला तू बघशील तर फायदाच झाला आहे. सो इथून पुढेही मी म्हणेन की जी काही आपल्या पूर्वजांची एक SIP म्हणजे सण आपल्याकडे आता सध्याची गोल्ड सेव्हिंग फंड जी अगदी इंग्रजी कॅलेंडरनुसार आपण दर महिन्याला करतो ती चालू ठेवणं नक्की मी म्हणेन की व्यवहार्य आहे आणि पुढचे काही वर्ष नक्की त्याचा बेनिफिट होताना दिसतोय. एक शेवटचाच प्रश्न की दिवाळीच्या मुहूर्तावर सगळ्यांनाच गुंतवणूक करायची आहे, काही जण सुरुवात करतील, काहींची खूप वर्षांपासून सुरू असेल. सोन्या चांदीच्या माध्यमातून गुंतवणूक करताना ती शुभ ठरावी त्याचबरोबर स्मार्ट ठरावी, यासाठी जाता जाता तू काय समप करशील? सो मी असं म्हणेन की आत्ता तुम्ही लमसम सोने खरेदी करायलाही हरकत नाही. मग शक्यतो मी म्हणेन की तुम्ही जर का गोल्ड ETF किंवा गोल्ड सेव्हिंग फंड या माध्यमातून गुंतवणूक केली तर ती नक्की थोडी सोपी जाईल गुंतवणूक करायला. दुसरी महत्त्वाची म्हणजे मी म्हणेन की लमसम पण करा, SIP पण करा. शक्यतो धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर तुम्ही खरेदी केलीत तर उद्याच धनत्रयोदशी आहे तर उद्याच्या मुहूर्तावर खरेदी करू शकलात त्यामध्ये तर नक्की ती फायद्याची ठरेल. कारण एक इमोशनल अटॅचमेंट आहे. त्याला इमोशनल अटॅचमेंट म्हणत की लोक पटकन ती SIP बंद करणार नाहीत, त्याच्यात दीर्घकालीन गुंतवणूक करतील. अजून एक मी महत्त्वाचं सांगेन की आत्ता अनेक म्युच्युअल फंडांनी त्यांचे सिल्वर ETF फंड ऑफ फंड्स नावाचा जो प्रकार आहे त्यात सस्पेंड केलं आहे, त्यांचे इन्फ्लो सस्पेंड केले आहेत. का तर सिल्वर ETF प्रीमियमला ट्रेड झालेत. तर अशा काही गोष्टींचाही लोकांनी नक्की विचार करून गुंतवणूक करावी. मग ते गुंतवणूक करणं कुठे फायदेशीर ठरेल, कारण आत्ता बाजारामध्ये सुद्धा प्रीमियमला ती जाते जर का फिजिकल खरेदी करायला गेला असता चांदी. तर मग ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवून लोकांनी त्यांची गुंतवणूक करावी. आणि मी म्हटलं तसं की कुठलाही ॲसेट क्लास म्हणजे अगदी बंद पडलेलं घड्याळ जसं दोनदा योग्य वेळ दाखवतं दिवसातून, तर तसंच समजा तुम्ही आज SIPत गुंतवणूक केली, तुम्हाला वाटत असेल की आत्ता सोन्याचा भाव खूप चढ आहे आणि इथून करेक्ट झाला तर पुढच्या रॅलीपर्यंत तुमचं ॲक्युम्युलेशन चांगल्या भावाने होईल. आणि समजा ती रॅली चालूच राहिली तर मी म्हणेन की मग थोडं लमसम प्लस SIP हा मार्ग व्यवहार्य ठरू शकतो. सो सोन्यात शेवटी सोनं ते सोनंच आणि जुनं ते सोनं का तर आपल्याकडे पूर्वापार ही परंपरा चालू आलेली आहे. वा, मला वाटतं की आपल्या सगळ्या प्रेक्षकांना यातनं खूप नवीन इन्साइट्स हे मिळाले असतील. कारण सगळ्यात मुख्य म्हणजे सोन्याची बॅकग्राऊंड आणि याआधी पण अशी अभूतपूर्व परिस्थिती कधी आलेली आणि सोन्या चांदीचा वापर आज का वाढतोय, कन्झम्पशन का वाढते, डिमांड का वाढते, या सगळ्याच विषयी तू अगदी सखोल माहिती दिलीस. आणि त्यामुळे जे दुसरं चित्र दिसतंय की गुंतवणूक करावी करू नये हा जो संभ्रम आहे तो सगळ्यांचाच दूर झाला असेल. तुम्हालाही सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बिग बग्स हा आपला चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. कारण व्ह्यूजवर नाही दिसते की तुम्ही एपिसोड बघताय, पूर्ण एपिसोड बघताय, पण काही कारणांनी जर सबस्क्राईब करायचं राहिला असेल नक्की करा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.